आवडल गजाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. आई बाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर आम्ही आता सेलिब्रेशन करणार आहे त्याचं. तर कसं वाटतंय? आम्हाला तर छानच वाटतं. आता ते आमच्या लग्नाला आता 23 वर्ष झाली आहे. तर मित्रांनो, आमचा हा 23वा बर्थडे आहे लग्नाचा. तर आम्ही आता घरात केक कापणार आणि आता बाहेर आम्ही जाणार आहोत जेवण करायला. सुरेखाला विचारूया. सुरेखा, 23 वर्ष झाली आपल्या लग्नाला, तुला कसं वाटतंय? छान गेले 23 वर्ष. असंच पुढचं सगळं व्यवस्थित झालं. 23 वर्ष आपला संसार कसा चालला, म्हणजे तुला काय प्रॉब्लेम आले, काय आले, कसं वाटतं तुला, काय सांगशील? तसे प्रॉब्लेम भरपूर येतात, पण दाखवायचे नसतात. तरी छान गेले 23 वर्ष. मित्रांनो बघा, आमची 23 वर्ष आम्ही संसार केलाय आणि 23 वर्षानंतर आम्हाला 2 मुलं झाली आणि मुलं आता खूप मोठी झाली, लग्नाला झाली आमची मुलं आता. तर आमचा संसार 23 वर्ष एवढा मस्त मजेत गेला आहे, तुम्हाला काय सांगू. हा सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही आता चाललो हॉटेलमध्ये. काय सोड, तू काय म्हणशील? तिकडे मजा येते, मजा वाटते, मजा वाटते ना, आनंद झालाय त्याला. तर दीदीला विचार. मला तर एकदम भारी वाटते. मी रेडी आहे, तिथे केक राहिलाय, चालू आहे किती वेळ. तर मित्रांनो, आता केक तयार आहे. आता केक कापायचा आहे. तर चला आता केक कापून घेऊया आणि मग आपण जेवायला बाहेर जाऊया. थोडासा हलून करून घे ना. समोर खाली, वरून खाली. सुखी राहा. सुकेल बस इकडून हे तिकडून. मग ते होतं सगळं. तेल मग ते तेल करून कसं खाली जर ताडणार. सुखी राहा. बरंच बस तिकडून म्हटलं नाही जरा. काय म्हणणं? आता सुरेखा नाव घेईल. सुरेखा आता घे, या निमित्तात एकदा नाव तर घे. बघूया, घे नाव घे. नाव घे, चल. जोरात घ्या. आठवते पण 2 मिनिटं. चालू ठेवू नको. अचानक सांगतात नाव घेऊन. मग काय आता त्याला काय लक्षात यायला पाहिजे तुझं नाव. घे, चल चला. बघा मित्रांनो, आता मी नाव घेते 23 वर्षांनी. चांदीच्या ताटात विलायची केळी. सुधीररावांचे नाव घेते लग्नाच्या 23व्या वाढदिवसाच्या वेळी. वा वा वा. आता मी पण घेतो. भाजीत भाजी मेथीची, जुनी झाली, महाग झाली आता. सुरेखा माझ्या प्रीतीची. आता महाग झाली मेथी. चला, तर मित्रांनो आता केक कापूया. पहिल्यांदा पप्पाने नाव घेतलं. लाईट लाव ना गं. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mommy papa. Happy birthday to you. बरोबर. छोटंसं झालं सगळं.
तर मित्रांनो चला आता आमचा केक कापून झालेला आहे. तर आता आपण पुढच्या सेलिब्रेशनसाठी पुढे जाऊया. सांग काय मागवलं आता तू? पनीर 3 रुपये, हां पनीर 65, 4 बटर नान आणि 2 मसाला वापर. तर चला मित्रांनो आता त्याची वाट बघूया. जे ऑर्डर केली आहे त्याची येतं आहे की नाही ते घे माहिती का आता तुझ्यासाठी आणलं आहे. तर मित्रांनो आता मी जेवण आलो आहे. मस्तपैकी सगळ्यांचा फोटोबा झालेला आहे. गो वाटे बघ गो दरवाजे वगैरे लावून घे व्यवस्थित. आणि आता झोपा मस्तपैकी तर आणून द्यावा. कसं वाटलं जेवण? जेवण मस्त होतं ना. तर सोम कसं होतं जेवण हॉटेलचं? हां गेल्या वर्षी आपल्याला काय साजरा करता आला नव्हता पण ह्या वर्षी आपण गेलो आणि मस्तपैकी एन्जॉय करून सेलिब्रेशन करून आलो. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगची सुरुवात या सोहमने केली आहे. तर आता पुढच्या वेळी तोच करेल. तर मित्रांनो तुम्ही सांगा आणि आमच्या चॅनलला पुन्हा एकदा लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.